सुप्रभात मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं निखिल घोले ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही लास्ट ब्लॉग तर माझा तुम्ही बघितलाच असेल, त्यामध्ये मी मुंबई ते हरिद्वार आणि गंगा आरती असा काहीतरी तो ब्लॉग होता, तर तो बघितला नसेल तर आधी तो बघून या. आणि त्याच्यानंतरचा पार्ट टू हा आहे. आज आपल्याला कुठे जायचं आहे प्रज्वल? हरिद्वार ते सोनप्रयाग असा आपला प्रवास असणार आहे. आणि टोटल जर्नी किती बसने? जवळजवळ 250 ते 250 किलोमीटरची आपली जर्नी असेल. अच्छा, गावात आणि बसची? बसची. सो आपण ही ट्रिप पूर्ण प्रायव्हेट अरेंज केलेली. मुंबईवरनं आपण निघालेलो हरिद्वारसाठी, ते पण आपण ट्रेनची तिकीट काढलेली. ती 700 रुपये तिकीट होती. आणि आता हरिद्वार ते सोनप्रयाग ही आपल्याला आपण बस बुक केली आहे. सो ती आपल्याबरोबर म्हणजे दोन धाम फिरवणार आपल्याला. त्याच्यात केदारनाथ, बद्रीनाथ, परत धारी देवी टेम्पल, परत अजून जे जे रस्त्यात लागत जाणार, माना विलेज वगैरे, ते सगळं आपल्याला करवणार. असं आम्ही बेसिकली काय केलं, एक आयटनरी बनवून त्या ड्रायव्हरलाच दिली. त्या हिशोबाने मग त्याने आपल्याला बजेट दिला. तर आता इथून आपण निघणार आहे सोनप्रयागसाठी. ओके, तर आता फटफट तयार होऊ. आता वाजलेत 5:30, फटफट तयार होऊ. तिथे वेळेची खूप पाबंदी आहे, म्हणजे जेवढ्या लवकर निघू ना तेवढ्या लवकर आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचू. तर चला आता फटफट रेडी होऊ आणि मग तुम्हाला डायरेक्ट आता मी बसमध्ये मिळतो. तर मित्रांनो, आता 6:30 झालेत आणि बसवाला आता पोहोचेल 5-10 मिनटामध्ये. पण हा जो टेम्परेचर आहे ना, हा रात्री 19, 18, 17 आणि आत्ता जाऊन कुठे हा 15 झाला आहे बघा. आणि आता जाणवते थंडी, थोडी थोडी जाणवते, गारवा आहे. आता सर्व सामान वगैरे खाली घेऊन येतात आहे. एक एक इथे थांबलेलो आम्ही कौशिक पॅलेस हरिद्वार. एक सामान आणतात आहे, लोड करू आणि निघू. आता जाता जाता मग किती स्पॉट्स आता लागणार आहेत रस्त्यामध्ये, तिथे तिथे थांबून त्याची थोडीफार जी माहिती असेल ती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. आणि बाकी जी डिटेलमध्ये माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर मी एक असे छोटेसे व्लॉग्स जे आपले इंस्टाग्रामवर जे फॉलो करत असेल त्यांना माहिती आहे कसे व्लॉग्स येतात तिकडे. एक मिनी व्लॉग्स किंवा माहिती इन्फॉर्मेशन असे एक व्लॉग येतील, तर ते तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. हे बघा, ही काहीतरी बस UK 08 अशी बस आहे बऱ्यापैकी मोठी. आता आतमध्ये बसून बघू हिचं सीट अरेंजमेंट कशी आहे वगैरे. चला मी येऊ बघा गाडीचा लगेज स्टोर. हा बघा बऱ्यापैकी मोठं आहे रे. फटाफट वरती लोडिंगचं काम करतात, खाली तर पूर्ण पॅक झालं आहे. तर आता वरती पण थोडंफार स्टोरेज आहे, तर वर टाकतात हे बघा. तर आता फायनली चढलो सर्व बसमध्ये. मी तर आता इथे कॅबिनमध्येच बसलो आहे. एक तर मला प्रवासामध्ये उलटी विलटी होते, म्हणजे बसमध्ये तर नाही होत एवढे, पण रिस्क कशाला, इथून व्ह्यू पण मस्त भेटेल हे असा काही. आणि ही बसलेत तसे कम्फर्टेबल. बाबा केदारनाथा देव महाराजा, हा तुझा यात्रेचा नारळ दिलेला आहे, तू पावन करून घे आम्हा सर्व बाळगोपाळांची यात्रा तू सुखरूप कराव. आणि इथून ते केदारनाथ आणि केदारनाथ ते मुंबई हा प्रवास आमचा सुखरूप होऊ दे. तुझ्याकडे प्रार्थना करतो का इडाबिडा होणार असेल तू आत्ताच तू तुझ्या पायाखाली दाबून टाक आणि सर्वांचा प्रवास हा सुखरूप होऊ दे, हीच तुझ्याकडे प्रार्थना करतो रे महाराजा. नमो पार्वती पते हर हर महादेव. मंगल मूर्ती मोरिया, मंगल मूर्ती मोरिया. चल येऊ दे. मंदिर मामाची जय. खाण्या पिण्याची नमो पार्वती पते हर हर महादेव. जय श्री केदार, जय श्री केदार. तर आता आम्ही जेवढे पण आहोत ना, म्हणजे आम्ही 28 जण, या सर्वांचे ते नाव नंबर हे बघा इथे असे लिहून आहेत ना, आता या ड्रायव्हरला देणार. तर हा बोलतोय की जिथे जिथे आता चेकपोस्ट लागणार, काहीतरी 2-3 चेकपोस्ट लागतील पुढे, तर त्या चेकपोस्टवरती या गोष्टी आपल्याला सबमिट करायच्या आहेत. आणि मग पुढे मग नंतर बहुतेक सोनप्रयागला आतमध्ये एंट्री करताना जे तुम्ही रजिस्ट्रेशन
बद्रीनाथ यात्रा किंवा आपला केदारनाथ यात्रा रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला मेसेज तिथे तुम्हाला दाखवून आतमध्ये एंट्री मिळेल. तर येण्या अगोदर हे सर्व तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही या गोष्टींना सोबत ठेवा. चला तर पुढे जे काय आता लागेल ते तुम्हाला अपडेट करत राहील. तोपर्यंत आतमध्ये आता मस्त मजा चालू आहे तर ती आता जाऊन एन्जॉय करू. तर केदारनाथ यात्रेला जाण्यापूर्वी तिथे खूप मंदिर आहे, पण त्या मंदिरापूर्वीच हा जो मंदिर तुम्हाला माझ्या समोर दिसतोय श्री सत्यनारायण मंदिर, या मंदिरामध्ये सर्व भक्तजण जाऊन अगोदर दर्शन घेतात आणि इथूनच मग पुढे त्यांचा प्रवास सुरू होतो. तर चला आपण पण आज जाऊन आधी दर्शन घेऊया आणि मग आपण निघूया इथून. पाचशे वर्षाहून पण हे जुनं काहीतरी मंदिर आहे हे बघ इथे लिहिलं आहे सिद्धपीठ धाम इथे आणि इथे सत्यनारायण मंदिर. अरे डमडम डमडम मारुवाला पार्वतीपती कैलासवाला महादेवा पूर्ण आलो तुला दर्शन दे रे मला. अरे महादेवा शरण आलो तुला दर्शन दे रे मला. अरे डमडम डमडम मारुवाला अरे डमडम डमडम मारुवाला पार्वतीपती कैलासवाला पार्वतीपती कैलासवाला महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला. अरे महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला. अरे बघा आता आम्ही कुठे आहोत माहिती आहे, उत्तराखंड चार धाम यात्रेमे आपका हार्दिक स्वागत आहे. म्हणजे हा चेकपोस्ट आहे आणि इकडे हे रूल्स वगैरे लिहिले. तर इथे एक रूल्स आहे ना, हे बघा दाखव कुठे दाखवलं असतो. पाच नंबर हे बघा, पाच नंबर चालक चप्पल पहनकर वाहन ना चलाय. रिझन काय आहे त्यातला? रिझन असा आहे की आपण एक्सेलेटर जेव्हा दाबतो गाडीवर जाते आपली आणि किंवा स्लोवर खाली येते एक्सेलेटर वरून ब्रेकवर क्विक पाय गेला पाहिजे. चप्पल कधी कधी चप्पल स्लिपर शूज कधी कधी अडकू शकतात ते अडकले नाही पाहिजे आणि घाटांमध्ये डायरेक्ट रिस्की असतं ना ते, म्हणून असा एक मेन रूल हाच आहे की चप्पल किंवा सँडल नाही घातली पाहिजे चालवताना. हे बघा हे सर्व असे रूल्स वगैरे आहेत, आता इथे रजिस्ट्रेशन करू आणि मग पुढे जाऊ. बाकी मस्त मजा पण येते आणि थंडी पण लागते. थंडी एकदम अजून तरी थंडी हा अजून म्हणजे नॉर्मल आहे, ठीक आहे तेवढी चालते, एवढं काय नाही. आता मी घातलंय कारण बॅगेत जागा नाही माझ्या. बाकी तुम्ही बघा या लुकवरून कळत असेल केवढी थंडी येते, थोडी पुढे वाढेल हळूहळू. आता इथे गडवालला पोचलोय आणि कितीतरी खायचा बघूया. हा ग्रुप बघा मस्त बाईक्सचा, येईन एकदा परत बाईक घेऊन. आता इथे खायला व्हरायटीमध्ये ना बहुतेक तर पोहेच आहे, बघूया काय भेटतंय. हा व्ह्यू बघा कसा दिसतोय समोरून बघा. तर एवढी भूक लागलेली ना हॉटेलमध्ये आम्ही गडवालला तिथे आता थांबलोय आणि ह्या लोकांनी पराठे मागवलेत आणि मी आता मॅगी. भाई पराठा घ्यायचा आहे? अच्छा ह्यांचा ना पराठा तर ठीक आहे, पण इकडची जी डाळ आहे ना डाळ भाई साहब एक्स्ट्रीम लेवल अलग एक नंबर. आता मी मॅगी खाईन इकडून चौकशी आहे. हा मॅगी वगैरे खाऊन झाली आहे, होती ठीक होती एवढी मला, पण काय म्हणजे वाव आली नव्हती. चला आता प्रवास करूया कारण खूप लेट झाला आहे आणि आमचं 10% पण ट्रॅव्हलिंग नाही झालं आहे, तिथून निघाल्यापासून कुठे ना कुठे थांबतोच आहे. तर चल फटफट करणारी पोरं. तर आता आम्ही देवप्रयागला आलो आहे आणि आता इथे गाडी थोड्या वेळेमध्ये थांबवून आहे ना तुम्हाला एक मस्त नजारा बघायला भेटेल. तो नजारा असा आहे की दोन नद्या एकत्र येऊन एक नदी बनते, ती म्हणजे भागीरथी आणि अलकनंदा येऊन गंगा नदी बनते. तर त्या नदीची तुम्हाला ड्रोन शॉट आणि इकडून जो व्ह्यू जो मला आय व्ह्यू आणि ड्रोन शॉट हे दोन्ही तुम्हाला बघायला मिळते. मित्रांनो फायनली आम्ही इथे देवप्रयागला पोहोचलोय आणि हा जो माझ्या समोरचा तुम्हाला नजर आता बघायला भेटणार आहे ना हा अप्रतिम आहे आणि हा तुम्ही सुद्धा अनुभवा या दोन नदी एकत्र येताना मिळून गंगा नदी उगम घेताना. ही बघा ही जी ब्लू कलरमध्ये आहे ना ही आहे भागीरथी आणि ती आहे अलकनंदा.
आणि ही जो त्यांचा संगम होता याला बोलतात गंगा. तर आता या नदीचे तुम्हाला ना ड्रोन शॉट पाहायला मिळतील, तर ते आता तुम्ही पहा. पोचलो तर आहे आम्ही इथे मंदाकिनी रिसॉर्ट, म्हणजे मंदाकिनी नदी अजून रिसॉर्ट मध्ये तो बरे तिथे रिसॉर्ट आहे. कुठे तो बना खालच्या साईडला आहे. तर हा व्ह्यू बघा, म्हणजे कुछ तो तगडा रहेगा तिथे. मंदा नाही रे, मंदाकिनी नदीच्या इथेच आपण आहे ना किनाऱ्यावर. ही जी बस होती ना रोहित, खरोखर एवढी कॉम्पॅक्ट आहे ना, मागच्या साईडला बसणं म्हणजे तुझ्यासाठी तर डिफिकल्ट. अरे नाही, म्हणजे जे असे माझ्या हाईटचे असतील ना ते नाही बसू शकत मागे. आणि त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट काय माहिती आहे, आपला जो लगेज आहे ना तो लगेज पण खूप आहे. आपण सर्व साईडला कोंबून पण नाही, हा क्रिएटर आहोत ना आपण, मग लगेज पण तसा तगडा आहे. काय नाही, पण वेदर मस्त आहे. वेदर आता मस्त शांत झालंय, शांत वेदर, थंडगार हवा आहे. आता जर एकदम शांत राहिलात ना तर तुम्हाला ना आवाज ऐकायला नदीचा, ते बघा फिरतीच झुळझुळ पाणी आहे, मंदाकिनीचं झुळझुळ पाणी आहे. हे भाई पुढे बसलेलास, कसे होते व्ह्यू? एक नंबर, म्हणजे अशी फाटत पण होती, मजा पण वाटत होती. असं आलं की नाही हातात ते बोलतात ना, थोडी फाटली पण मजा वाटली. आम्ही 28 जण आहोतच, सोबत आमच्या सोबत आहे ना ही मांजर सुद्धा. हे बघा, हिचं नाव काय स्नेल? मीनू. मीनू, हे बघा मीनू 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 खूप क्यूट. तर असं काही नाही की तुम्ही माणसानेच फक्त गेलं पाहिजे तिथे, तर तिथे तुम्ही आपल्या जनावरांना, आपले जे पेट आहे त्यांना सुद्धा घेऊन जावा. पण हा त्यांची काळजी सुद्धा तेवढीच घ्या. तिच्यासाठी स्वेटर वगैरे पण घेतलंय ना तुम्ही, सर्व काय घेतलंय. कधीपासून त्या सीटवर बसून बसून पाठ अकडलेली, इकडे मस्त असा एक सोफा भेटला, जरा बरं वाटतंय. हा सुकून एकदम. आता ऑर्डर केली आहे जेवणाची, यायला अजून मला वाटतंय अर्धा तास जाणारच आहे. तोपर्यंत जरा झोप काढेन एक मस्त. आणि डोकं ना असं जसं जसं पुढे पुढे जातो ना हाय अल्टिट्यूडवरती, तसं तसं ना डोकं पण एकदम ना धरतं आहे. तर आता बघू, आता थोडा तरी म्हणजे मला असं वाटतं प्रवासामुळे वगैरे थकवा असेल, पण जास्तच झालं ना तर मी ती गोळी आणली डायमॉक्स. तर तुम्हीसुद्धा कधी आलात ना तर ती गोळी कॅरी करा, जास्तच तुम्हाला वाटलं तर आपली एक गोळी खावा, ती शांत होईल सर्व. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, जरा पोट जास्तच गच्च झालं म्हणून आमची बाकी जे जेवत आहेत आम्ही राऊंड मारत मारत, मला असं वाटतं 1 किलोमीटर पुढे आलोय, तेवढंच 1 किलोमीटर परत जायचं आहे उद्याची प्रॅक्टिस. आणि चालताना ना हा व्ह्यू बघा, ही मंदाकिनी नदी आहे बघा, असला दिसतंय ना व्ह्यू. आणि इथे जेवढा सुंदर व्ह्यू आहे ना तेवढाच, हे बघा या साईडला ना भयानक. हे बघा, हे सर्व लँडस्लाईड झालेले आहेत.
चल जाऊया, 1 किलोमीटर चालायचं बरं आपल्याला. चल नो, आता वाजल्यात काहीतरी 9:15 आणि आम्ही आता सीतापूरला आहोत आणि 6 डिग्री भाई, 6 डिग्री मध्ये उभा आहे. बघा ह्यानी तर जॅकेट वॅकेट घातलंय, मी काहीच नाही घातलंय अजून तरी. एवढी थंडी तरी सोचू शकतो, पुढचा पुढे बघूया. आता इथे रूम शोधतोय, इथे रूमची खूप मारामारी आहे. कोण पर पर्सन 700-800 बोलतोय काय कसं. आता आम्ही खूप जण आहोत, कमीत कमी आम्ही 27-28 जण आहोत. त्या हिशोबाने आम्हाला रूम एकदम म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आणि चांगले असे हवे आहेत. तर आता तेच पोरून शोधत आहेत, मग कितीला काय कसे भेटतील ते मी तुम्हाला अपडेट करतो. सीतापूरमध्ये रूम घेतलेले आहेत. आता ह्या रूमची कॉस्ट आम्हाला काहीतरी अशी पडली आहे की आता एकतर सीझन म्हणजे खूप लो आहे, हा नोव्हेंबरचा महिना चालू आहे आणि केदारनाथ हा बंद होतो 15 तारखेला, म्हणजे यावर्षी 15 तारखेला बंद होणार, त्यामुळे टुरिस्टांनी इथे खूप कमी आहे. त्याच्यामुळे आता कसं झालं आहे, इथे आम्हाला पर पर्सन म्हणजे पर हेड 400 रुपयाला रूम पडली आहे, ती पण 3 दिवसासाठी. आता कसं ते मी तुम्हाला सांगतो. आम्ही काय केलं आहे, आम्ही ना टोटल आहे ना आमच्या 5 रूम घेतलेत आणि 28 माणसं ही डिवाईड केलेली आहेत. आणि आज नाही, उद्या सकाळी आम्ही काहीतरी ट्रेक म्हणजे करायलासाठी हा घर सोडू. तर एक सामान पूर्ण आमचा जो जेवढे पण लगेज आहे तो एका रूममध्ये असणार आहे. तर त्या रूमची कॉस्ट प्लस आज आम्ही राहतो आहे त्या दिवसाचा कॉस्ट आणि रिटर्न आम्ही जेव्हा उतरून खाली येऊ तेव्हा परत आम्ही इथेच राहणार आहोत, तेव्हा परत 5 रूम बुक केलेले आहेत त्या दिवसाचा कॉस्ट. तर हे पकडून आम्हाला पर हेड 400 रुपये असं काहीतरी झालेलं आहे, म्हणजे खूपच कमी आहे. तर हे रूम काहीतरी असे आहेत. आता इथे आतमध्ये मी आहे, इथे बघा हा रूम बघा, हे सेम असेच रूम आहेत, 4 बेड आहे. पण जर ॲडजस्ट करायला झाले तर आम्ही करू. आणि वॉशरूम मेन तर हे या गोष्टी आहेत, वॉशरूम नळ पाणी वगैरे सही आहे मेन. हे बघा इथे गीझर भाई, 6 डिग्री आहे आणि आत्ता जाणवते आहे मला, कारण बाहेर होतो तेव्हा एवढं वाटलं नाही, कारण जस्ट उतरलेलो ना. बापरे, थंडीने हालत खराब झाली आहे. आता जातो खाली, फटाफट सामान वरती घेऊन यायला मदत करतो आणि मग नंतर जे काय असेल ते मी अपडेट देतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले आता 5 आणि रात्री मी सामान वगैरे वरती सर्व लोड केल्यानंतर खाली जेवायला आम्ही गेलो. जेवणामध्ये जास्त तरून तर इथे आता छोले चावल, राजमा चावल आणि बाकीचे नूडल्स वगैरे खाल्ले. तर काहीतरी 100 रुपये पर प्लेट असं दर होतं ते. तर आता हे खाऊन पिऊन सर्व झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो आहे केदारनाथ ट्रेकला. तर केदारनाथ ट्रेकचा हा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, हा जो मी व्हिडिओ बनवला आहे हरिद्वारपासून ते सोनप्रयाग, हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही सिरीज पूर्ण बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण, आता पुढचा व्लॉग आपला ट्रेकचा असणार आहे आणि इथून आता आपला मेन जी आपण ज्यासाठी त्या आलेलो आहे त्या गोष्टी आता चालू होणार आहे. तर आम्ही आता सीतापूरमध्ये ही जागा सोडतो आहे. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.